हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. रमीला रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आजचा नवीन व्हिडिओ आहे आपला गोड दशमी. गोड दशमीसाठी हे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि हा गूळ घेतलेला आहे. आता थोडं गरम पाणी घेऊया आणि त्यात हा गूळ टाकूया आणि पाणी गरम झाल्यानंतर आपण ते भिजवूया. हे गोड दशमीसाठी आपलं गुळाचं पाणी गरम झालेलं आहे. गरम करून हे गार केलं आहे. आता आपण हे गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. हे बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलंय गोड दशमीसाठी, तर ते आता भिजवून घेऊया. एवढं पाणी आपल्याला लागून गेलं. थोडंसं तेल टाकूया. आता हे आपले पीठ भिजवून झाले आहे. आता हे गोड दशम्या लाटून घेऊया, गोड दशम्या करून घेऊया. चला, तर आता हे आपलं गोड दशमीचं पीठ भिजवून झालेलं आहे. आता लाटून घेऊया. गव्हाचं पीठ भिजवताना 1 चमचा ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतं. आपण या पिठाच्या पुऱ्या पण करू शकतो, जसं आवडतं तसं त्याप्रमाणे आवडीनुसार. पुरी, दशमी, पुरी पण छान लागते, दशमी चांगली लागते. काहींना तेलकट आवडत नाही, त्यामुळे दशम्या पण चांगल्या लागतात.